शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे। आज आपण मस्त असं झटपट होणारं गाजर आणि मुळ्याचं लोणचं कसं बनवायचं ते पाहणार आहोत। अतिशय इन्स्टंट असं हे लोणचं आहे, म्हणजेच ह्या लोणच्याला तुम्हाला मुरत ठेवण्याची गरज नाही किंवा मुरण्याची ती वाट बघण्याची गरज नाही। अत्यंत झटपट होतं, म्हणजे झालं की तुम्ही लगेच खायला घेऊ शकता असं हे लोणचं आहे आणि घरच्या साहित्यांमध्ये बनवून तयार होतं। चवीलाही जबरदस्त लागतं। तर हे लोणचं कसं करायचं चला तर पाहूयात। इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि कढई गरम झाली की ह्यातच आपण घालणार आहोत मोहरी। ही 2 चमचे इतकी मोहरी घेतलेली आहे आणि ही मोहरी आपल्याला भाजून घ्यायची आहे। गॅस जो आहे तो मध्यम गॅस आहे आणि मध्यम गॅसवर आपण ही मोहरी भाजून घेणार आहोत। मोहरी व्यवस्थित फुलली केली की आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत बाकीचे मसाले। तर इथे 1 चमचा इतकं धणे घेतलेले आहेत, 1 चमचा जिरं, 1 चमचा बडीशेप, अर्धा चमचा इतके काळे मिरे आहेत आणि अर्धा चमचा मेथीदाणे। आता हे सर्व आपल्याला ह्या मोहरीसोबत भाजून घ्यायचे आहेत। आता हे जे काही मसाले वापरलेले आहेत ते मी ह्या चमच्याच्या मापाने घेतलेले आहेत। तर आपले सर्व मसाले जे आहेत ते व्यवस्थितपणे भाजले गेलेले आहेत। आता गॅस बंद करूयात आणि हे मसाले पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत आणि थंड झाले की मग आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत। इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये पाव वाटी इतकं तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं की ह्यातच आपण घालणार आहोत मिरचीचे तुकडे। तर मिरचीचे मी अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत। तर इथे मी ही मिरची जी आहे ही जाडवाली मोठी मिरची येते, तर ती मिरची वापरलेली आहे आणि त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत। तर ह्याच्या जागी तुम्ही तिखटवाली किंवा दुसरी कुठली मिरची वापरली तरीही चालेल। ही मिरची काही तिखट नसते। तर ही मिरची घेतलेली आहे, चिरून 1 वाटी इतकी मिरची घेतलेली आहे आणि ती आपण तेलामध्ये थोडीशी परतून घेणार आहोत, म्हणजे त्याचा कच्चेपणा जो आहे तो थोडासा कमी होईल। आपण हे इन्स्टंट असं लोणचं करतोय झटपट, म्हणजे हे तुम्हाला काही मुरवण्याची गरज नाही, तुम्ही लगेच हे खायला घेऊ शकता। ही तेलावर थोडीशी परतून घ्यायची आहे। गॅस जो आहे तो पूर्णपणे बारीक आहे एकदम। मिरची बारीक गॅसवर मिनिटभर परतून घेतल्यानंतर आपण ह्यामध्ये घालणार आहोत हिंग। तर हिंग जो आहे तो अर्धा चमचा, छोटा अर्धा चमचा इतका हिंग घेतलेला आहे आणि तो घालत आहे। तो घातल्यावर एक 10 सेकंद फक्त आपण हे परतून घेणार आहोत। आता ह्यातच आपण घालणार आहोत 1 वाटी चिरलेलं गाजर आणि 1 वाटी मुळा। तर इथे मी पाहू शकता अशा पद्धतीचे तुकडे करून घेतलेले आहेत गाजर आणि मुळ्याचे। हे सुद्धा आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे, अगदी जास्त नाही परतायचं आपल्याला। ह्या गाजर आणि मुळ्याचा क्रंचीनेस कमी नाही करायचा आहे, फक्त थोडंसं परतून घ्यायचं, म्हणजे ह्याच्यामध्ये मसाले जे आपण घालणार आहोत ते व्यवस्थित मुरले जातील। आणि हे परतत असतानाच ह्याच्यामध्ये मी घालत आहे पाव चमचा इतकी हळद आणि 1 चमचा इतकी बेडगी मिरची पावडर। ही मिरची पावडर फक्त कलरसाठी आपण वापरतो, ही काही फारशी तिखट नसते आणि कलर जो आहे तो खूप छान येतो ह्या लोणच्याला। आणि 2 मिनटं आपण हे परतून घेणार आहोत। साधारणपणे 2 मिनटं परतून झाल्यावर ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत मीठ, चवीप्रमाणे मीठ, पण नेहमीपेक्षा थोडंसं मीठ जे आहे ते आपण ह्याच्यामध्ये जास्तीचं घालणार आहोत। मीठ घातल्यावर सुद्धा परतून घ्यायचं आहे। त्यासोबतच इथे मी घालत आहे विनेगर। तर 2 चमचे इतकी विनेगर मी इथे घालत आहे। विनेगरच्या जागी तुम्ही एका लिंबाचा रससुद्धा घालू शकता, काहीच हरकत नाही। आणि त्यानंतर आपण जो मसाला बनवून घेतलेला आहे, हे पहा मी इथे मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे, जो मसाला आपण सुरुवातीला भाजला होता तो। तर ह्यातला 2.5 चमचा इतका मसाला आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत।
मिक्स करून घेऊयात। हा मसाला घातल्यानंतर आपल्याला जास्त काही भाजण्याची गरज नाही, कारण आपण मसाला आधीच हा भाजून घेतलेला आहे, त्यामुळे जास्त काही परत भाजण्याची गरज नाही। तर इथे हे आपलं झटपट असं मुळा आणि गाजराचं लोणचं जे आहे ते बनवून तयार आहे। आता आपण गॅस बंद करूयात आणि हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात। तर इथे हे आपलं इन्स्टंट असं गाजर आणि मुळ्याचं लोणचं जे आहे ते बनवून तयार आहे आणि तुम्ही बघू शकता रंग सुरेख आलेला आहे, त्याला मसाल्याचं कोटिंग सुंदर झालेलं आहे आणि ते चवीलाही तितकंच छान लागतं, म्हणजे जबरदस्त असं हे लोणचं लागतं। इन्स्टंट असल्यामुळे ह्याला काही मुरण्यासाठी ठेवण्याची गरज नाही, तुम्ही लगेच खायला घेऊ शकता। आणि हे लोणचं जे आहे ते फ्रीजमध्ये एक 5 ते 6 दिवस आरामात टिकतं, हे बाहेर नाही राहत, फ्रीजमध्ये टिकतं 5 ते 6 दिवस। त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने गाजर आणि मुळ्याचं लोणचं नक्की बनवून पहा, खूपच छान लागतं। तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा। आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय।